नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बांबर्डे ते सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अन्नाच्या शोधार्थ टस्कर थेट लोकवस्तीत घुसला आणि तेथील केळी आणि माड बागायतीचं नुकसान केलं. दिवसाढवळ्या थेट हत्ती लोकवस्तीत घुसू लागल्यानं दहशतीचं वातावरण पसरलंय. देवगड बंदरातील हल्ल्यात जखमी झालेल्या रणजित डोर्लेकर या खलाशाचा मृत्यू झालाय. देवगड बंदरात सोमवारी पहाटे मुक्ताई नौकेवर केलेल्या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले होते. बेरोजगारीला कंटाळून युवकानं आत्महत्या केल्याची घटना उटवणे येथे मंगळवारी घडली. साहिल सद्गुरू केळसकर असं त्या युवकाचं नाव आहे. एकुलत्या एक मुलानं आत्महत्या केल्यानं आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. करंजी येथे महिलेला मारहाण केल्याप्रकरणी सासू आणि दिरासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार मंगळवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडला. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी SIT स्थापन करण्यास राज्य सरकारकडून मुंबई पोलिसांना लेखी आदेश देण्यात आले. त्यामुळे या चौकशीतून अनेक महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. ज्येष्ठ अभिनेते रवींद्र बेर्डे यांचं निधन झालंय. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेली अनेक वर्ष ते घशाच्या कर्करोगानं त्रस्त होते. नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाचा वार्षिक जत्रोत्सव आज संपन्न होतो. या दिवशी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.